फाटी गाव दे आरे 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 यार बोल पार बताड आरे ते तो माझ्या गोंडऱ्या दिला गाबीला पाला परवा त्याड पाला ती सुकलाडा होती की ना चिंता तळी ना गोळ्या जाय अरे अरे एटा बइजी ना एडा आ भांगू ओड बारी नो सेड होती गाटा एडा गोंडी अछि सेडा भांगी दे ना महापुर रे जाले रे जोर दे ना सेडा भांगी ना तुमना आ हे सिंधा खाओ सिंधा आता बदलायला बिते आबादा वादे वादे आरे वादे अरे अरे वादे अरे अरे ए रे यार ते आगो बरोबर पडते मागे ना नाही तंबाखू आहे ना बदल नाही आहे तंबाखू आहे नाही ये दे बोलला झाला अरे बता जे माकड़ भगया तरिया तांडव गाड़ी उडे मानव माकड़ घोड़िया जाऊ चित्र बोला ना चंदन होती का कार देखिला ay mutu dela तो बघायला मत पड पड हाँ चलो आया पड़े लेगा आया Ha ha ha!